आपल्याला काळा मसाला करायचा आहे घरच्या घरी. घरचा मसाला खूप छान होतो. हे मी गरम मसाला आणलेला आहे बाजारातून 200 ग्राम. सर्व मिक्स आहे त्याच्यामध्ये. खसखस, दालचिनी, मोठी विलायची, फुलचक्री, लवंगा, मिरे, फूल सर्व आहे त्याच्यामध्येच. मिक्स आहे बघा. मिरे वगैरे सर्वच आहे त्याच्यामध्ये. आता हे मी भाजून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. एवढा मसाला मी भाजून घेतलेला आहे. मी सर्वच मसाला भाजून घेतलेला आहे. आता ह्या मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत लाल. ह्या जवळपास पावशेरच्या वर आहेत लाल मिरची. हे धने आहेत अर्धा पावशेर. खोबरं हे मी सर्व भाजून घेतलेलं आहे. इकडं कांदा आहे मी भाजून घेतलेला. हे मी सर्व भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला भाजताना मी दाखवलं नाही, खूप वेळ लागतो त्याला. हे सर्व भाजून घेतलंय मी. स्लो गॅसवर भाजायचं सर्व. खूप छान होतो घरी मसाला. आता हे मिक्सरचं भांडं घेतलंय मी छोटं. आता हे मी मसाला भाजलेला मिक्सरमध्ये बारीक करते. असा सर्व मसाला बारीक करून घ्यायचा. छोट्या भांड्यामध्ये पटकन होतो, मोठ्या भांड्यात होत नाही. त्याच्यामुळे हे छोटं भांडं वापरायचं. खूप मस्त बारीक करायचं, एकदम बारीक करायचा मसाला. चाळून घ्यायचं, परत त्याच्यामध्ये टाकायचं. बारीक नाही झालं तर परत फिरून घ्यायचं. बारीक पाहिजे आपल्याला, बारीक चाळणी घ्यायची चाळायला. आता हे परत आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. हे असं स्टेप बाय स्टेप सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हा मसाला मी फिरून घेणार आहे परत. त्याच्यामध्ये थोडे धने टाकलेत म्हणजे पटकन बारीक होतंय. धने पण मी सर्व भाजून घेतलेले आहेत. असे गव्हाळ भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाहीये. थोडासा असा कलर चेंज होईपर्यंतच भाजून घ्यायचे मसाले सर्व. हे असं चाळून घ्यायचे. आता मी हे धने पावडर केलेली आहे मिक्सरमध्ये. आता ती पण चाळून घ्यायची. अगोदर मी गरम मसाला बारीक करून घेतलाय मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर मी धने बारीक करते मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, हे असं बारीक करून घ्यायचं सर्व. आता धने मी बारीक केले. आता लाल मिरच्या बारीक करते. मिरच्या पण मी भाजून घेतलेल्या आहेत मस्त. असं बारीक करून घ्यायचं स्टेप बाय स्टेप. आता हे मिरची पण चाळून घेते मी त्याच्यामध्येच. आता हे खोबरं पण आहे, मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. ते पण बारीक करून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. खोबरं आहे ना छोट्या भांड्यामध्येच बारीक होतं पटकन, मोठ्या भांड्यात होत नाही फास्ट. त्याच्यामध्येच मी कांदा पण बारीक करून घेणार आहे. बघू शकता, हे असं बारीक करून घ्यायचं स्टेप बाय स्टेप. हे बघा, हे असं बारीक झालेलं आहे. जर बारीक नसेल झालं तुमच्याकडून तर त्याच्यामध्ये थोडं धने नाही का ते बारीक करायचे त्याच्यामध्ये, म्हणजे पटकन होईल मग खोबरा आणि कांदा. हे बघा, ही मिरची पावडर मी बारीक करते. आता हे जे आहे ना कांदा आणि खोबरं, हे मी ते मिरचीच्या याच्यामध्ये टाकते म्हणजे फास्ट बारीक होतं. ते असं ओलं वाटतंय पण ओलं नाहीये ते. जेव्हा तुम्ही मिरचीमध्ये बारीक करता तेव्हा ते एकदम ड्राय होणार. हे खोबरं आहे, ते कांदा होता अगोदरचा आणि मिरची, हे सगळं मी एकत्र मिक्स करते शेवट. बघा, हे बारीक करायचं आता. हे बघा, हे मस्त बारीक झालेलं आहे बघू शकता. खोबरं, कांदा आणि लाल मिरची चाळून घ्यायचं आपल्याला छान. बारीक चाळणीने चाळायचं. हे बघा किती छान झालेलं आहे. मी भरणीत भरून ठेवते. तुम्हाला कसा वाटला माझा घरच्या घरी मसाला, साधा आणि सोपा, कमी साहित्यामध्ये. थंड झाल्यानंतरच भरून ठेवायचा, पण तो गरम गरम भरायचा नाही. जर गरम तुम्हीच भरून ठेवला तर त्याला बुरशी येईल. त्याच्यामुळे छान असा थंड होऊ द्यायचा, नंतर भरून ठेवायचा डब्यामध्ये.
कसा वाटला तुम्हाला मसाला ते मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा.